विश्वास नाही बसत आहे ना? हो, ही रांगोळीच आहे, हाताने बनवलेली 3D क्रिएटिव्ह रांगोळी. नमस्कार, मी निकिता. तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या क्रिएशन बाय निकिता चॅनलमध्ये. या रांगोळीमधले काही मी बनवलेले डिझाईन्स तुम्हाला दाखवते. हे प्रथमतः तर जास्वंदाचं फूल आहे, तसंच मी ते कमळाचंही फूल बनवलंय. हे जोडीमध्ये पण अवेलेबल आहे. तसंच सदाफुली, ही अशी नाजूकशी सदाफुली आहे. तसंच चाफा, तुम्ही बघू शकता किती सुंदर तो चाफा दिसतोय. तसंच इतर फुलांची म्हणून रांगोळी किंवा कॉर्नर डिझाईनसाठी रांगोळी बघत असाल तर या रांगोळ्या उपलब्ध आहे. आणि या रांगोळीचा मी यूट्यूब व्हिडिओ पण टाकला आहे, कशी बनवायची त्याचा यूट्यूब व्हिडिओ टाकलाय, तर तुम्ही चॅनलवर नक्की बघा. तसंच महाराष्ट्रीयन अलंकार म्हणून ओळखला जाणारा हा नथीचा एक प्रकार आहे, ह्याचीही रांगोळी तुम्हाला बनवून मिळेल. तसंच साडीची तुम्हाला आवड असेल तर साडीचा पदर, त्याच्यावर जे पैठणीचं जसं असतं मोर, तशी साडीची डिझाईन आपल्याकडे आहे. स्वागतासाठी कुठली रांगोळी बघत असाल तर ही गावाकडची स्त्री जशी असते तिचं सौंदर्य आणि नाजूकपणा, तर ही सुस्वागतांसाठी पण बऱ्याच समारंभात वापरली जाते. आणि ही सर्वात महत्वाची छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती असलेली ही रांगोळी तुम्ही ही किल्ल्यासमोर पण वापरू शकता. जे छोटे छोटे तुम्ही किल्ले बनवता तिथेही तुम्ही ही रांगोळी ठेवू शकता. आणि ही एक नऊवारी नेसलेली सुंदरशी स्त्री, जी तुम्ही कोणाला लग्नात रुकवतात पण ठेवू शकता किंवा कोणाचं लग्न असेल तर त्याप्रमाणे बनवून घेऊन गिफ्टही करू शकता. मला या डिझाईन्स हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी मी माझ्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे तुम्ही DM करू शकता.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.